ते कपटी दुराचारी अविचार गए एक काम करेली समूळ देव दानव हे बंधुत्वाचं नातं पण ते बंधुत्वाचं नातं अग्नीच्या आविष्कारावर ठेवून त्या कपटी दुराचारी अविचारी देवताने दानवाला मारण्याचं कार्य केलं झालं ते घर त्याचीच कोणी देवतांचा देवदरबार भरला होता सारे देव आपापल्या आसनी विराजमान झाले होते एवढ्यात ज्याला तळपता सूर्य म्हणतात ज्याला साक्षात म्हणतात असे दुर्वास महामुनी देवदरबारी उपस्थित झाले दुर्वासाला पाहता क्षणी साऱ्या देवांनी उठून दुर्वासाला मानवंदना केली दुर्वासानं स्वीकारही केला पण तो घमेंडखोर इंद्र त्या इंद्रानं दुर्वासाला मानवंदना केली नाही त्याच वेळी दुर्वासाला आलेली सारी पुष्प देवतांना वाटण्यात आली अमरेश हा देवतांचा अधिपती आहे म्हणून त्याला पुष्पमाळ दिली पण त्या घमेंडखोर इंद्रानं ती सुवर्ण पुष्पमाळ गजेंद्रावर हत्तीच्या मस्तकावर भेटता क्षणी दुर्वासाचा क्रोध अनावर झाला रागाच्या भरात दुर्वास म्हणाला हे उर्मंत इंद्रा तू एक माणूस म्हणून जन्माला आला पण दैवी तत्वाला आधार घेण्यासाठी तू शतांची साधना करून देवतांचा अधिपती झाला घमेंडखोर केवळ तुझ्या ती संपत्ती आहे म्हणून तू माझा अपमान केला त्याच वेळी दुर्वासानं अमरेशाला शाप दिला अमरेशा त्या संपत्तीच्या जीवावर तू माझा अपमान केला ती देवतांची वेगळ्या संपत्ती सागराच्या नाश झाली दुर्वासाचा शाप सत्य ठरला देवतांची सारी संपत्ती सागराच्या नाश केली त्यावेळी साऱ्या देवांनी दुर्वासाचे पाय धरले आणि दुर्वासाला म्हणाले या विश्वासाठी उशाप द्या त्याने उशाप दिला तो उशाप कोणता असेल निरुपयोगाची चित्र करा वासुकी सर्पाची दोरी करा देव सागर भक्तान करा करत काहीशी होतं पण भाग्य मिळते त्यांच्याकडनं सारा देव मिळून आमच्या पूर्वजांकडे आले आणि आमच्या पूर्वजांकडे आम्हाला मदत करा मदतीचं दान द्या यावेळी आमच्या पूर्वजांना आवाज घातली आणि ज्या कुणाला घातली असेल तर पालनकर्त्याच्या महाविष्णूला सांगितलं की सागर मंथनाला आम्ही तयार आहोत पण ज्यावेळी सागर मंथन होईल सागरातून रत्न बाहेर येतील त्यावेळी ती रत्न समान विभागली जातील अर्धी देवतांना अर्धी दानवांना पण त्या कपटी विष्णूनं त्या काळ्या महाविष्णूनं फक्त मान डोलली मुखातून एकही शब्द बाहेर काढला नाही आमच्या पूर्वजांना वाटलं की देव होय म्हणत आहे सागर मंथनाची तयारी सुरू झाली सारे देव आणि दानव मिळून सागर किनारे गेले मेरू पर्वताची रवी केली वासुकी सर्पाची दोरी झाली सागराचा दुसरेन झाला एक एक रत्न बाहेर येऊ लागलं जशी जशी रत्न बाहेर येत होती तशी तशी रत्नाची विभागणी होत होती सारी रत्न देवतांना वाटून घेतली दोनच रत्न शिल्लक आहे अमृत आणि मदिरा अमृत हे विश्वाचं आहे त्याची वाटणी केली जाणार नाही आणि मदिरा ही श्रमिक जीवाचा थकवा घालवणारी आहे दानवेश्वर हो तुम्ही श्रमिक आहात तुम्ही कष्टाळू आहात म्हणून हा मदिरेचा खर्च तुम्ही घ्या आमचे पूर्वज फसले मदिरेचा स्वीकार केला आणि तिचा गुणाने भेटला देवतांचा आणि धर्मांचा संघर्ष तरी सुद्धा एक कपटी दुराचारी शांत राहिले नाही दानवांना म्हणाले दानवेश्वर हो अमृत प्राशन करायचं असेल तर पंक्ती भोजनाचा लाभ घ्यावा लागेल पंक्ती भोजनासाठी देह शुद्ध असावा लागतो चला साधे दानव स्नान करून या माझे भोळे पूर्वज दानवेश्वर स्नानासाठी गेले हीच संधी त्या देवानी साधली एकही दानव उपस्थित नाही हे पाहून सारे देव पंक्तीला बसले पंक्ती भोजनाचा लाभ घेण्यासाठी देवतांच्या पंक्ती सज्ज झाल्या हे आमच्या पूर्वजातील एक पूर्वज ज्याचं नाव राहू
त्या राहूला हिरलं एकही दानव इथं उपस्थित नसताना देवतांच्या बंदीचा बसले आहे. राहू संभ्रमित झाला. राहूच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले. देव काहीतरी कपट करत आहे. हे राहूला हिरलं आपलं रूप बदललं. राहू एक देव झाला आणि जिथं देव बंदी बसला होता त्या देव बंदी जाऊन बसला. त्याच वेळी सूर्य देवानं देवतांची गणना केली. त्या गणनेत 33 कोटी आहे. सूर्याला प्रश्न पडला आम्ही देव तर 33 कोटी आहोत तर आहे देवाला कुठून हा देव आहे कोण? हे चंद्राला सांगण्यात आलं. चंद्राला गणना केली तरी सुद्धा ते कळलं 33 कोटी आहे. चंद्र सूर्याला प्रश्न पडला की आम्ही 33 कोटी देव असताना हा देव येतो कुठून? हा देव वाटतो आहे कोण? हा देव आहे कोण? हे सार जाऊन त्या काळ्याला सांगण्यात आलं. त्या पलंगरच्या महाविष्णूला कथन केलं तरी सुद्धा एकाही देवाची हिंमत नव्हती. एकही देव माझ्या राहूला ओळखू शकला नाही. याच कपटाचं दुसरं आचरण त्या पलंगरच्या विष्णूनं मोहिनीचं रूप धारण केलं आणि तिथं देवबंदी बसल्या होत्या. त्या देवबंदीत मोहिनी उपस्थित झाली. धन्वंतरीच्या हाती अमृताचा कलश होता. अमृताची वाटणी सुरू होती. हा म्हणता म्हणता धन्वंतरी राहूच्या समोर आली. राहूनं आपली उंगळ केली. उंगळीत एक अथेंब अमृताचा पडला. राहूनं आपल्या मुखात हात दिला. तो कंठाच्या खाली जाण्यापूर्वी त्या मोहिनीला प्रचंड रूप धारण केलं. विष्णू राहूच्या समोर उपस्थित झाला. त्या अप्रतिम सौंदर्य पाहता क्षणी ती लावण्याची गतीला पाहता क्षणी आमचा राहू कामातूर झाला आणि देवबंदीतून उठला. देवबंदीतून उठला क्षणी त्या विष्णूला धरलं की हा देव नाही हा राहू आहे. राहूच्याही ध्यानी आलं देवाने आपल्याला ओळखलं म्हणून राहू पळू लागला. पळणाऱ्या राहूच्या मागं विष्णूच्या हात्याचा अदृश्य सुदर्शन फोडण्यात आलं. राहू पुढे पळत होता. सुदर्शन मागे लागलं होतं. हा बट्टा राहूचा शिरस्त्रेण झाला. विष्णूने राहूला शिर मारलं पण राहूच्या मुखात अमृताचा थेंब गेला होता. कळली शिर मरू शकलं नाही. भर खाली पडलं. शिर आकाश मार्गाने जाऊन आलं. हा म्हणता त्याच्या मदतीला केतू आला. केतूलाही ठार मारलं. याच वेळी राहूच्या शिरातून शब्द निघाले. हे सूर्यदेवा चंद्रदेवा तुम्ही मला ओळखलं नाही पण तुम्ही विष्णूला हे सारं कथन केलं म्हणून मी तुम्हाला शाप देतो आहे. ही सृष्टी असेपर्यंत वर्षातून 3 वेळा राहू आणि केतू तुम्हा दोघांनाही प्रश्न आहे. चंद्र सूर्य तुम्हाला आम्ही सोडणार नाही. राहून दिलेला श्राप आजही सत्य होतो आहे. वर्षातून 3 वेळा राहू आणि केतू चंद्र सूर्याला ग्रस्त आहे. चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण हे केवळ आमच्या पूर्वजांच्या शापामुळे. पण देव हा काळ जन्माला आला आहे. तुमचा वैरी जन्माला आला आहे. हा कमलासूर जोपर्यंत आहे तोपर्यंत देवताला सोडणार नाही.